मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शासनाने अंगणवाड्या तयार केल्या आहेत. परंतु चिमूर नगर परिषद अंतर्गत मौजा वडाळा येथील हजारे पेट्रोल पंप समोरील अंगणवाडी क्रमांक 2 येथील शौचालयाचे छत आणि भिंती कोसळण्याच्या अवस्थेत आहे. भिंतींना मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या आहेत. पावसाचे दिवस सुरू असल्याने अंगणवाडीची भिंत खचून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्वरित उपाययोजना न केल्यास बालकाचा जीव सुद्धा धोक्यात येऊ शकतो. पर्यावरण संवर्धन समिती अध्यक्ष कवडू लोहकरे अंगणवाडीमध्ये गेले असता हे सर्व त्यांच्या लक्षात आले. एखादा मुलगा शौचालयास गेल्यास आणि छत कोसळल्यास मृत्यू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लहान बालकांच्या जीवाशी खेळू नये. अंगणवाडीतील लहान मुलांना जीव मोठीत घेऊन राहावे लागत आहे. एकात्मिक बाल विकास विभागाने त्वरित जुने शौचालय पाडून नवीन शौचालय तयार करून देण्यात यावे अशी मागणी पर्यावरण संवर्धन समिती अध्यक्ष कवडू लोहकरे यांनी एकात्मिक बाल विकास प्रकल्पाकडे केली आहे. नगर परिषद चिमूरच्या हद्दीमध्ये येत असलेली अंगणवाडी क्रमांक 2 येथे एक शौचालय आहे. त्या शौचालयाचे छत हे पडण्याच्या परिस्थितीत आहे आणि त्याच्यामुळे बालकांचा जीव धोक्यात आला आहे. अंगणवाडीमध्ये असंख्य विद्यार्थी त्या ठिकाणी राहत असतात आणि कोणी जर समजा शौचालयास गेलास तर त्या ठिकाणी जर छत जर कोसळलं तर याला जबाबदार कोण? एकात्मिक बाल विकास प्रकल्पाकडे मी नेहमी वारंवार मागणी केली आणि वारंवार सूचना केल्या, परंतु एकात्मिक बाल विकास चिमूरने या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष केलं आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्यास किंवा एखादी छत जर त्यांच्या अंगावर कोसळल्यास याला जबाबदार कोण? तर आमची पर्यावरण संवर्धन समितीची अशी मागणी आहे की या ठिकाणी एकात्मिक बाल विकासचे अधिकारी आहे यांनी या ठिकाणी पाहणी करून या ठिकाणी ते शौचालय पाडण्यात यावं आणि नवीन या ठिकाणी तयार करून देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. महाराष्ट्र दर्पण न्यूज साठी रामदास ठुसे, चिमूर, चंद्रपूर.